महाराष्ट्रातील राज्यसभेच्या 6 जागांसाठी निवडणूक होणार आहे. त्यात संभाजीराजे छत्रपती हे राज्यसभेची 6वी जागा अपक्ष लढवणार आहेत हे जवळपास निश्चित आहे. हाच अपक्ष लढण्याचा निर्णय संभाजीराजेंसाठी खडतर ठरतोय का, यामागची नेमकी काय कारणं आहेत याचा आढावा घेऊया या स्पेशल रिपोर्टमधून. अपक्ष उमेदवारीचा निर्णय अडचणीचा ठरला की या वर्षीची राज्यसभेची इलेक्शन, राज्यसभेची निवडणूक मी निश्चित लढवणार आहे. पण ते निवडणूक लढवताना कुठल्या पक्षात जाणार हा सगळ्यांच्याकडे संभ्रम प्रश्न आहे. तर या प्रसंगी मी पत्रकार माध्यमांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ह्या वर्षीची माझी इलेक्शन हे मी अपक्ष म्हणून लढवणार आहोत. संभाजीराजेंची कोंडी कुणामुळे? आम्ही नक्की छत्रपती घराण्याचा मान राखून त्यांना उमेदवारी देण्यासंदर्भात प्रस्ताव दिला, एवढंच मी सांगू शकतो. पण ते शिवसेनेचे उमेदवार असतील, दोन्ही उमेदवार शिवसेनेचे असतील, आमची भूमिका आहे. 6 वर्ष राष्ट्रपती नियुक्त खासदार असलेले संभाजीराजे यंदा अपक्ष म्हणून राज्यसभेच्या मैदानात उतरले आणि निवडणूक न लढताच माघारी परतण्याची वेळ आली. पण संभाजीराजेंची कोंडी होण्याची सुरुवात कुठून झाली? 12 मे रोजी संभाजीराजेंनी राज्यसभेची निवडणूक अपक्ष लढवण्याची घोषणा केली आणि खरा खेळ सुरू झाला इथूनच. संभाजीराजेंनी अपक्ष उमेदवारी जाहीर केली खरी, मात्र उमेदवारी अर्जासाठी लागणाऱ्या 10 आमदारांचं समर्थन आपल्याला आहे की नाही हे देखील संभाजीराजे यांनी तपासलं नाही आणि त्यामुळे साहजिकच आकडेवारीच्या गणितानं देखील संभाजीराजे यांची कोंडी केली. दुसरी कोंडी म्हणजे राष्ट्रवादीनं संभाजीराजेंना पाठिंबा दिला असं संभाजीराजे समर्थकांना वाटलं आणि तसं पत्रकही संभाजीराजे समर्थकांनी काढलं. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांना संभाजीराजेंना पाठिंबा दिला आहे अशा आशयाचं एक पत्रक संभाजीराजेंच्या समर्थकांकडून व्हायरल करण्यात आलं. यानंतर स्वतः शरद पवार आणि अजित पवार यांना आपण शिवसेना सांगेल त्याच उमेदवाराला पाठिंबा देऊ अशा आशयाचं वक्तव्य केलं आणि त्यानंतर संभाजीराजे यांची मोठी कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. आम्ही नक्की छत्रपती घराण्याचा मान राखून त्यांना उमेदवारी देण्यासंदर्भात प्रस्ताव दिला, एवढंच मी सांगू शकतो. पण ते शिवसेनेचे उमेदवार असतील, दोन्ही उमेदवार शिवसेनेचे असतील, आमची भूमिका आहे. संजय राऊतांच्या म्हणजेच शिवसेनेच्या या आग्रही मागणीनं संभाजीराजेंची सर्वात मोठी कोंडी केली. त्यांच्याकडे पुरेशी अतिरिक्त मतं आहेत, शिवाय राष्ट्रवादीने जाहीररित्या पाठिंबा दिल्याने शिवसेनेसाठी काळजीचं कारण उरलेलं नाही. मग आता राज्यसभेत शिवसेनेची ताकद वाढवायची तर संभाजीराजेंनी शिवसेनेत प्रवेश करायला हवा ही अट ठेवण्यात आली आणि ही अटच संभाजीराजेंसाठी अडचणीची ठरली. आता संभाजीराजेंना अपेक्षा होती की भाजप पाठिंबा देईल, पण तेही झालं नाही. भाजपकडे हक्काची 22 अतिरिक्त मतं आहेत, त्यापैकी 10 जणांनी जरी छत्रपती संभाजीराजे यांना पाठिंबा दिला असता तरीही राजेंना उमेदवारी अर्ज भरता आला असता. परंतु भाजपनं 3रा उमेदवार देण्यासाठी मोर्चेबांधणी केली आहे आणि राजेंच्या अपेक्षांवर पाणी फेरलं गेलं आहे. 3ऱ्या जागेच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला केंद्र आम्हाला आदेश देईल तेव्हा आम्ही ती लढू आणि लढू तेव्हा जिंकूच, सोडणार नाही. मी आता काय म्हटलं, 3ऱ्या जागा लढण्याचा केंद्राने आदेश दिला, केंद्राने निर्णय दिला तर ती जिंकूच, जिंकूच खाली 3 अंडरलाईन. 2.5 वर्षांपूर्वी आकडेमोडीचं गणित साधत राज्यात महाविकास आघाडी सत्तेत आली, पण त्याच आकडेमोडीनं संभाजीराजेंचं राज्यसभेचं गणित बिघडवलं. राजकारण म्हणजे गणिताचा खेळ. संभाजीराजेंच्या झालेल्या कोंडीतनं हेच पुन्हा एकदा सिद्ध झालंय. राज्यसभेवरील 2ऱ्या जागेसाठी शिवसेनेकडे 42 मतं अतिरिक्त होती, त्यामुळे शिवसेना संभाजीराजेंना पाठिंबा देईल अशी अपेक्षा होती. मात्र त्याकरता शिवसेनेनं घातलेल्या अटी काही केल्या मंजूर करणं संभाजीराजेंना जड गेलं आणि त्यांच्यावर या निवडणुकीतनंच माघार घेण्याची वेळ आली. शिवसेनेनं राज्यसभेसाठी 2 उमेदवार दिले आणि त्यांचे अर्ज देखील भरले आणि त्यामुळे आता संभाजीराजे काय करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. 9 नाथपण, ABP माझा, मुंबई.
शिवसेनेने राज्यसभेच्या दोन जागांसाठी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत, तर भाजपनेही तिसऱ्या जागेसाठी मोर्चे बांधणी केली आहे। त्यामुळे संभाजीराजेंचा राज्यसभेचा मार्ग खडतर झालाय। सध्या तरी त्यांना यातून माघार घेतल्याशिवाय पर्याय दिसत नाही। परंतु या सगळ्या घडामोडींमध्ये संभाजीराजे यांचा गेम नेमका कुणी केला याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे। कॅमेरा पर्सन सचिन शिंदे यांच्यासह नवनाथ बन, एबीपी माझा, मुंबई। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।